स्वातीताई, रंगपंढरीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आणि आम्हाला खूप आनंद आहे आज की तुमच्यासारखी बहुगुणी अभिनेत्री आमच्याशी गप्पा मारायला आली आणि इतक्या वर्षांचा तुमचा 40 वर्षांचा अभिनय प्रवास, त्यात 25 एक नाटकं आणि हे सगळं आज आम्हाला ऐकायला मिळणार आहे तुमच्या तोंडून, तुमच्या सगळ्या रोल्स विषयी. त्यात नाती गोती आहे, कार्टी आहे, नकळत सारे घडले, शेवग्याच्या शेंगा, संकेत मिलनाचा मी पाहिलेली ही नक्की आहेत. कार्टी नाही पाहिलं मी, पण ही बरीचशी मी स्वतः पाहिले, त्यामुळे आय एम क्वाईट थ्रिल्ड. आय एम ऑल्सो व्हेरी थ्रिल्ड की आज तुम्ही मला बोलवलंय. खूप मोठा ऑनर आहे. थँक्यू सो मच. आणि आता सगळ्यांना उत्सुकता असते, म्हणून मला खूप अभ्यासपूर्ण काही प्रश्न तुमच्याकडनं जाणून घ्यायचे, त्याची उत्तरं. पण सगळ्यांना उत्सुकता असते म्हणून की या सगळ्याची सुरुवात कशी झाली, तुमच्यातली अभिनेत्री कशी सापडली? माझं बालपण गेलं मुंबई, दादर, हिंदू कॉलनी. अच्छा. तो हिंदू कॉलनी हा जो भाग आहे तो बेसिकली सर्व मराठी माणसांचा आणि अत्यंत प्रोटेक्टेड आणि मध्यमवर्गीय मराठी माणूस. माझी शाळा इथे, घर असा क्रॉस करायचा की किंग जॉर्ज शाळा. आणि हिंदू कॉलनीमध्ये बेसिकली अत्यंत कल्चरल वातावरण असायचं. कल्चरल म्हणजे हिंदू कॉलनीचा गणेशोत्सव हा खूप मोठ्या प्रमाणावर होतो, आजही होतो. आणि नाटकांसाठी हिंदू कॉलनीतल्या गणेशोत्सवात नाटक सादर करणं हा एक खूप मोठा अभिमानाचा भाग असतो की यावर्षी आम्हाला हिंदू कॉलनीत बोलवलंय. हो. त्यामुळे खूप लहानपणापासून उत्तम नाटक बघण्याचे संस्कार तिथे झाले. म्हणजे मला आठवतं अनेक नाटकांचे मला अर्थही कळले नाहीत. म्हणून मी लहान असताना शांतता कोर्ट चालू आहे किंवा जास्वंदी यासारखी नाटकं मी पाहिली. मला ते काहीही कळत नव्हतं, पण मला इतकं कळत होतं की हे जे मी बघते ते काहीतरी अद्वितीय आहे. आणि माझ्या लहानपणी म्हणजे किती 40 वर्षापूर्वी, 50 वर्षापूर्वी, तेव्हाही आजही नाटकातल्या अभिनेत्यांना केवढा मान असायचा. म्हणजे मला आठवतं आम्ही त्या भगिनी समाजात नाटकं व्हायची तर आम्ही असे वाट बघत बसायचो की आता हे लोक नाटक संपवून बाहेर येतील, मग आपल्याला त्यांना बघायला मिळेल. ही जी एक्साइटमेंट होती, मे बी समथिंग क्लिक देअर. किंवा मी किंग जॉर्ज शाळेत होते आणि माझ्या लहानपणी सुधा करमरकर यांची बालनाट्य व्हायची लिटिल थिएटरची. तर सुधा करमरकरांची बालनाट्य बघणं हे माझ्यासाठी एक पर्वणी असायची आणि आम्हाला शाळेतनं नेलं जायचं. त्यामुळे आमच्या शाळेचाच हॉल, किंग जॉर्जचाच हॉल, तिकडे सगळ्यांनी एका लाईनीत जायचं, मग बसायचं. मग ती एक्साइटमेंट की तो आता पडद्यावर होणार, मग नाटक सुरू होणार, मग ती चिटकीण येणार. किंवा मला अजून आजही ती नाटकं आठवत आहेत, आणि वगैरे, अलबत्या गलबत्या, इतकी अप्रतिम नाटकं. आणि त्यावेळेला त्या नाटकांचे जे संस्कार माझ्या मनावर झाले ना, ते मी अभिनेत्री होण्यामागे एक फार मोठा त्यांचा भाग आहे. म्हणजे मला सुधा करमरकरांना आज या निमित्ताने आय हॅव टू थँक हर की मी खरंच काल विचार करताना मला हे आठवलं. ह्या अनेक गोष्टी ना आपल्या पडद्याआड गेलेल्या असतात आणि असं बसून आठवल्यावर मला एकदम हे आठवलं की आपण ती नाटकं बघितली होती आणि ती नाटकं मी घरी येऊन माझ्या आजोबांना जशीच्या तशी सादर करून दाखवायचे. की मग काय होतं ना, इथून अशी चिटकीण येते, मग इथून तो राजकुमार येतो, मग ती राजकुमार व्हॉट एव्हर, म्हणजे जे काही गोष्टी होत्या त्या मी सगळ्या सादर करून दाखवायचे. आणि मध्यमवर्गीय आमचं एकत्र कुटुंब होतं. तर माझे आजोबा, माझा काका, माझे आई वडील, 2 धाकटे भाऊ, असे आम्ही सगळे एका घरात एकत्र होतो. शाळेच्या समोरच आमचा हॉल खूप मोठा होता आणि हॉलमध्ये माझ्या आजोबांचा एक पलंग ठेवलेला असायचा. सो समजा घरात कोणी आलं आणि मग त्यांना जर पडायचं असेल तर त्यांना त्रास होऊ नये म्हणून असा जर मोठा हॉल असेल ना तर इथे त्यांचा पलंग आहे, तर इथे ना एक पडदा लावलेला होता की जर कोणी आलं तर मग पडदा लावून घ्यायचा, त्यांना पडायला त्यांचं काय, त्यांना मध्ये यायला नको. तर मे महिन्याच्या सुट्टीत
मी सगळ्या आजूबाजूच्या मुला मुलींना गोळा करून आम्ही नाटक करायचो. त्या पडद्याच्या मागे त्या पडद्याच्या मागे जी माझ्या आजोबांची जागा होती, आबांची जागा, स्टेज. दॅट वॉज अवर स्टेज. राईट. मग जे येतील त्यांना सगळ्यांना समोर बसवायचं. म्हणजे तुला गंमत सांगते, मी आता समजा मे महिन्याची सुट्टी सुरू झाली, नवीन वर्षाची पुस्तकं आली, तर पहिलं मी इंग्लिश आणि मराठीचं पुस्तक फ्रॉम एंड टू एंड वाचून काढायचे. का तर त्या 2 पुस्तकांमध्ये कुठेतरी नाटकाचा उतारा असायचा. हो. मग या वर्षी या नाटकाचा उतारा आपण सादर करायचा. त्यामुळे तो मला तोंडपाठ असायचा. त्यामुळे जर परीक्षेमध्ये त्या उतारापैकी काही प्रश्न आले तर मग सगळे उत्तम मार्क. फक्त त्याच्या सोडून जर काही आलं तर मग यू नो व्हॉट वुड हॅपन. पण माझ्या नाटकाची आवड ही इथून कुठेतरी चालू झाली. गंमत म्हणजे शाळेत असताना मी कधीही नाटकातनं भाग घेतला नाही. कधीही नाही. कारण मी अत्यंत लाजरी बुजरी होते की जाऊन आपल्या टीचरना सांगायचं की मला नाटकात काम करायचंय, ही हिंमतही माझ्यात नव्हती. त्यामुळे शाळेत असताना मी कधीही नाटकात काम केलं नाही. माझं नाटक माझ्या आयुष्यात आलं ते रुईया कॉलेजमध्ये. म्हणजे रुईया कॉलेजला जाण्याआधी माझे प्लॅन्स खूप होते की केटरिंग कॉलेजला जायचं, केटरिंग कॉलेज करायचं, हे सगळं माझं ठरलं होतं. SSC झाले. आय वॉज द लास्ट बॅच 11वी SSCची. ओके. मी आणि माझे वडील तेव्हा केटरिंग कॉलेजला 11वी नंतर ऍडमिशन मिळायची. केटरिंग कॉलेजला गेलो, ऍडमिशन फॉर्म भरले, सगळं झालं. आता फक्त उद्या येऊन फी भरायची. आणि चालत चालत घरी परत येत असताना मी माझ्या दादांना, म्हणजे वडील, त्यांना मी दादा म्हणायचे, त्यांना म्हटलं चला बघूया ना रुईया काय आहे हे. असंच रुईया काय आहे बघायला आम्ही आत गेलो. तेव्हा ऍडमिशनसाठी रामच्या राम रांगा नसायच्या. सो आय जस्ट वॉकड इन. आर्ट्स काय आहे मीच बघितलं. मग रामनारायण रुईया कॉलेज हे कल्चरली फार प्रसिद्ध कॉलेज. तर मी म्हटलं देऊ का आर्ट्ससाठी इंटरव्ह्यू. तर ते म्हणाले दे, आता इथपर्यंत आलीच आहेस तर. मिसेस श्रीकुमार म्हणून आमच्या प्रोफेसर होत्या, त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला. इंटरव्ह्यू असायचं. मग म्हणजे तुला पाहिजे का ऍडमिशन, ये आत, असं म्हणून त्यांनी इंटरव्ह्यू घेतला. की तुला हवी आहे, बरं काय म्हणतेस, तू काय करतेस, कुठे राहतेस, ओके ओके, तुला आर्ट्स करायचंय, बरं. मग त्यांनी मला विचारलं तुला माहितीये का या कॉलेजची काही. तर म्हटलं म्हणजे ते म्हणाले नाही, हे कॉलेज डिबेटिंग हे ते ह्याच्यामध्ये खूप करतं, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजमध्ये हे करतं, स्पोर्ट्समध्ये करतं. आणि त्यात त्यांनी ड्रॅमॅटिक्सचं नाव घेतलं आणि मला माहिती नाही काय झालं. हे बाहेर येऊन माझ्या वडिलांना म्हटलं की नाही मला इथंच जायचंय. आमच्या घरी हलकल्लोळ, कारण 4 वर्ष ही मुलगी केटरिंग कॉलेजच्या नावाने ओरडतीये की मला तिथेच जायचंय. तर मी म्हटलं काही नाही, मला रुईयाला जायचंय. तर माझी आई सारखी बघ तू परत म्हणशील मग तू नाही. म्हटलं मी काहीच नाही म्हणणार. असं म्हणून मी आर्ट्सला गेले. आणि दॅट वॉज हाऊ इट ऑल स्टार्टेड. केवढा तो एक क्षण होता. एक क्षण होता. कमाल. मला इकडे जायच्याऐवजी इकडे गेलात. नाही तर आज मी शेफ म्हणून कुठेतरी असते, काय माहिती तिकडे कुठेतरी इंटर शेफ कॉम्पिटिशन करत असते. आय डोंट नो व्हॉट. डेस्टिनी टेक्स यू समटाइम्स. हो अगदी. मला अगदी असं वाटतं. रुईयामध्ये मग तुम्ही बरीच नाटकं केली असतील, पण पहिलं कमर्शियल नाटक कुठलं आणि त्यावेळेचे चॅलेंजेस काय? रुईयामध्ये मी एकांकिका केल्या. राईट. त्यातली पिदी ही पहिली एकांकिका. त्यातही ते जेव्हा नोटीस बोर्डवर नोटीस लागली की आता एकांकिका स्पर्धासाठी सिलेक्शन आहे, तेव्हा पण मला इतकी भीती, जाऊ की नको, काय करू, लोक मला हसतील का. मला माझ्या दिसण्याचा, मला माझ्या रंगाचा भयंकर कॉम्प्लेक्स होता. तरी मनाचा हिया करून मी गेले. तिकडे गेले आणि वाचलं. प्रकाश बुद्धिसागर डिरेक्टर होता. पिदी नावाचं नाटक वामन तावडेचं. आणि मला काय माहिती नाही काय केलं. मी आपलं वाचून दाखवलं, अनेक मुलींनी वाचून दाखवलं. त्यात का प्रकाशनी मला सिलेक्ट केलं, काय त्याला माझ्यात स्पार्क दिसला, आय हॅव नो आयडिया.
पण त्यांनी मला सिलेक्ट केलं आणि त्या रिहर्सल सुरू झाल्या. मला काही माहित नव्हतं. मी फक्त जाऊन काम म्हणजे प्रकाश सांगतो ते करायचं. प्रकाश म्हणाला डावीकडे बघ, डावीकडे बघ, उजवीकडे बघ, उजवीकडे बघ. पण आय थिंक देयर वॉज समथिंग इनसाइड मी. मी पण इमोट करत होते किंवा काही. आणि हळूहळू हळूहळू एकांकिकेचा दिवस जवळ यायला लागला. येता जाता लोक सांगायला लागले, ए रुईयाचं नाव खराब करू नको. मी म्हटलं अरे देवा, आपण काहीतरी खूप मोठी चूक केली. आपण आता वाट लावणार रुईयाची. आणि आम्ही केली एकांकिका. त्या एकांकिकेला बक्षिसं मिळाली, मला बक्षीस मिळालं. तेव्हा ते आयुष्यातलं पहिलं बक्षीस. तेव्हा मला कळलं की एकांकिका जेव्हा करायला आम्ही भारतीय विद्याभवनला गेलो तेव्हा मी पहिल्यांदा हे स्टेज बघत होते. 2 एकांकिकाचा मधला 15 मिनिटाचा भाग असतो पिरियड. मला प्रकाश सांगत होता, बघ ही एंट्री इथनं, ही एक्झिट इकडनं, तुला इकडनं हा स्पॉट घ्यायचा आहे. म्हटलं स्पॉट घ्यायचा आहे म्हणजे? मला अगं तो लाईट देईल ना, तो स्पॉट म्हणजे लाईट. म्हटलं घ्यायचा म्हणजे मी काय करायचं? घ्यायचा मी का तुम्हाला घ्यायचा म्हणजे तो लाईट तुझ्या तोंडावर आणायचा. म्हटलं म्हणजे ते मीच करायचं? म्हणाला अगं तू लाईट समोर जाऊन उभी राहिली नाहीस, तू जर अंधारात उभी राहिलीस तर तू करतेस ते लोकांना दिसेल का? बापरे. म्हणाला बरं माईक इकडे. म्हटलं बरं मग आता त्याचं काय? म्हणजे नवीन होते ह्या सगळ्याला की बरं मग जरा मोठ्याने बोला, नेहमीपेक्षा जरा मोठ्याने बोल, तुझा आवाज आहे खणखणीत. मला अजूनही ते प्रकाशचं आठवतं. तू काय प्रॉब्लेम नाही, ते आवाजाचं वगैरे तू सोड, तू लाईट घे फक्त. मला इतकं टेन्शन की म्हटलं हे मी कुठच्या जगात आले, आता लाईट पण मीच घ्यायचा. मग आणि आता 3री बेल देणार तेवढ्यात कोणतरी येऊन सांगितलं, ए त्या कॉलेजचे लोक आले तर ते सगळे हुटआउट करतात, तर हे बघा स्वाती कोणी ओरडले बिरडलं ना लक्ष द्यायचं नाही. म्हटलं म्हणजे आता हुटआउट पण करणार लोक मला. पण माझ्या नशिबानी असं काही झालं नाही आणि एकांकिका व्यवस्थित पार पडली. या पिदी नंतरचं पहिलं कमर्शियल नाटक कुठलं? पिदी नंतरचं माझं पहिलं कमर्शियल नाटक छिन्न. कोणाचं होतं ते? छिन्न अगेन पिदीचाच लेखक वामन तावडे. पण ते नाटक आधी स्मिता पाटीलने केलं होतं. म्हणजे सदाशिव अमरापूरकर वॉज द डिरेक्टर. त्यात दिलीप कुलकर्णी, स्मिता पाटील, सदाशिव अमरापूरकर असे काम करत होते. आणि एक साधारण 15-20 प्रयोग करून स्मितानी ते नाटक सोडलं, कारण मग ती हिंदी फिल्म्सकडे गेली. त्यानंतर ते माझ्याकडे आलं आणि करावं की नाही, पहिलंच कमर्शियल नाटक. मग म्हणजे पहिलं म्हणजे कमर्शियल नाटक करायचं की नाही, कारण तोपर्यंत छबिलदासची नाटकं मी खूप करत होते. पण कमर्शियल नाटक म्हणजे आपण आता कमर्शियल होणार वगैरे असं सगळं होतं. पण नाटक खूप छान होतं, मी नाटक बघितलं होतं. पण परत स्मिता पाटीलनी ज्या नाटकावर, ज्या भूमिकेवर आपला छाप उठवलाय ती भूमिका करायची, हे खूप मोठं चॅलेंज होतं. पण करूया असं म्हणून केलं. आणि खूप छान रोल होता. फक्त एका स्त्रीने केलेला रोल तो आपण परत करत असताना सहकलावंत कधी कधी इतके चुकीचे कमेंट्स करतात की कशी करणार आहे, कोण जाणे काय करते, स्मिता किती छान करायची. पण आय टूक इट अप ॲज अ चॅलेंज. किंवा इव्हन आपले बाहेरचे मित्र पण, की तू अगदी मूर्खपणा केलास, पहिलं कमर्शियल नाटक रिप्लेसमेंट करायचंच नाही, आता तुला आयुष्यभर रिप्लेसमेंटच मिळणार. हे ते सगळं जे काय असतं ते होतच. पण मी ते केलं. माझ्या नशिबानी माधव मनोहर क्रिटिक, त्यांनी मी नाटक केल्यावर माझ्यावर परत एक हे लिहिलं, लोकसत्ता का मटामध्ये, मला आठवत नाही कशात, पण माझ्यावर परत रिव्ह्यू लिहिला होता. सो दॅट वॉज आय थिंक समथिंग रिअली ऑनरेबल फॉर मी. म्हणजे माझ्यासाठी इट्स अ ग्रेट थिंग.
आणि कमर्शियलचं काही अजून चॅलेंजेस तुम्हाला जाणवले? कारण छबिलदास आणि कमर्शियल याच्यात मी जेव्हा छबिलदास करत होते ना तेव्हा मी एकाच वेळेला सत्यदेव दुबेकडे काम करत होते, आविष्कारचं नाटक करत होते. सो माझा जो थिएटरचा बेस आहे तो दुबेनी पक्का केला. म्हणजे रोज संध्याकाळी दुबेकडे जायचं रिहर्सलला, वेदर तुमचं नाटक त्या आठवड्यात आहे किंवा नाहीये. पण तो अक्षरशः होमवर्क सारखं होमवर्क द्यायचा. ते होमवर्क करून जायचं. त्याच्यावर तो आवाजावर, तुमच्या उच्चारावर इतकी मेहनत घ्यायचा माणूस. म्हणजे सत्यदेव दुबे, आय ओ माय हिंदी, माझं हिंदी, माझा अभिनय. म्हणजे मला झोपेतून जरी कोणी उठवलं आणि स्टेजवर ढकललं तरी मी रॉंग फुटिंगवर जाणार नाही, कारण सत्यदेव दुबे. म्हणजे त्या वयात चांगले चांगले गुरु मिळणं त्या वेळेला हे किती महत्वाचं असतं. की मी दिवसभर कॉलेज करायचे, संध्याकाळ झाली की दुबेकडे जायचं. आणि आम्ही सगळे कधीतरी दुबेच्या घरी, नाहीतर तेव्हा आमच्या नाटकांनी पृथ्वी जस्ट चालू झालं होतं, सो पृथ्वीला रिहर्सल्स करायची. दुबेकडे मी 3 नाटकं केली. और तोता बोला, आधे अधुरे आणि आह. आह म्हणजे अशी पाखरे ती, त्यातली सरू. वाव. त्यामुळे मला क्लोज थिएटर ऑलरेडी छबिलदास मध्ये करतच होते, पण हिंदी बोलायचा अनुभव, व्यवस्थित हिंदी बोलणे म्हणजे काय. म्हणजे एक दिवस असं झालं की दुबे म्हणाला, वो तुम जो जाती हो वैसा मत जाना, क्योंकि स्टेज पे काहीतरी तो सांगत होता. तर मी म्हटलं कहाँ जाती हो, मुझे नहीं याद. तो म्हणाला हाँ हाँ हाँ. म्हटलं हाँ, वो मैं उनके पीछे से ऐसा वाकड़ा वाकड़ा जाती हूँ, वो नहीं जाने का. तर अचानक जो दुबे उभा होता तो अचानक गुडघ्यावर खाली बसला आणि म्हणाला, हा मेरी माँ, तुम वाकडा वाकडा मत जाओ. त्या दिवशी तो प्रयोग झाला आणि त्यांनी थिएटर युनिट, म्हणजे त्याचं थिएटरची कंपनी, सगळ्यांची मीटिंग घेतली की आजच्या नंतर स्वाती टिपणीस शी कुणीही इंग्लिशमध्ये बोलताना जर मला दिसलं तर मी त्या माणसाला इथून काढून टाकीन. ही जर बाहेर जाऊन वाकडा वाकडा बोलली तर माझ्या नावाला काळीमा बसेल. वाव. सो बिफोर गोईंग टू कमर्शियल थिएटर आय हॅड ऑलरेडी डन, मी खूप प्रयोग केले होते. म्हणजे प्रयोगांची संख्या खूप होती, त्यामुळे तशी कमर्शियल थिएटरची भीती नव्हती. फक्त भीती खूप लोक समोर असायची याची होती, कारण आम्हाला सवय कशी बशी लोक. म्हणजे आम्ही जुलूस नाटक केलं होतं. जुलूसचे प्रयोग करून जेव्हा मी घरी जायचे रात्री बित्री, तेव्हा माझे आजोबा, मी खूप झोपलेली असायची आणि मी झोपायला जायचे, मग आबा जागे असायचे. आबा म्हणायचे, काय ग कसा झाला प्रयोग. आबा ठीक झाला, चांगला झाला. होते का कोणी लोक, का तुमच्यापेक्षा जास्ती होते, कारण आम्ही जुलूस मध्ये खूप जण होतं. त्यांचा एकच प्रश्न, तुमच्यापेक्षा जास्त होते का कमी होते. स्टेजवर जास्त लोक का प्रेक्षकात. म्हणजे आमची तेव्हा एक फेवरेट होतं की जर आपल्यात भांडणं झाली ना प्रेक्षक आणि आपल्यात, तर आपणच जिंकणार. ह्याचा एक फार मोठा फायदा कमर्शियल थिएटरला हा झाला की समोर प्रेक्षक कितीही कमी असले तरी माझ्या अभिनयामध्ये मी पाट्या न टाकणं हे मी तिकडे शिकले. नाही तर आज जे होतं ना की नाही यार कमी आहे, सोड यार, नुसती कसं तरी करू, तो भाग माझा म्हणजे मला इतकं आय फील सो प्राऊड टू से की मी हे कधीच केलं नाहीये. आता काही तांत्रिक प्रश्नांकडे वळूया ह्या सगळ्या प्रवासानंतर, की तुम्ही आता इतकी 20-25 नाटकं केली असतील, तर त्या सगळ्याची एक प्रोसेस उलगडून सांगू शकलात तर आम्हाला खूप मजा येणार आहे. तर अगदी पहिला सुरुवातीचा प्रश्न, की संहिता निवडताना तुमचे काय निकष असतात किंवा भूमिका निवडताना? संहिता भूमिका निवडताना पहिला निकष असतो ते नाटक काय आहे, कशाबद्दल आहे.
मग रोल म्हणजे मी एक नाटक केलं होतं पंखांना ओढ पावलांची या नावाचं, परत विजया मेहतांचंच डिरेक्शन. त्यात माझा रोल सुरू होत होता दुसऱ्या अंकात. दुसऱ्या अंकात सुरू होऊन दुसरा अंक संपायच्या आत माझा रोल संपत होता. पण तो रोल, ती भूमिका इतकी अप्रतिम होती की आम्ही त्या नाटकात 9 बायका होतो. पण अनेक वर्षांनी, 20 वर्षांनी जेव्हा विक्रम गोखले मला भेटला तेव्हा तो म्हणाला, तुझी उत्पला कापरे मला आजही आठवते. वाव. सो हे मी बघते की क्वालिटी वाईज तो रोल किती महत्वाचा आहे, लेंथ वाईज नाही. मे बी दॅट रोल हॅज ओनली वन सीन, पण तो एक सीन त्या नाटकात किती महत्व आहे त्याचं. त्या रोल शिवाय जर हा रोल काढून टाकला तर हे नाटक कसं राहील, मग हे नाटकच नसेल असं जर वाटलं तर मग हा रोल महत्वाचा आहे. सोशली नाटक काय सांगतंय हे मी बघायचा प्रयत्न करते. वा. की नाटकाला काय असतं, लोक तिकीट काढून येतात बघण्यासाठी, तेव्हा त्यांच्या पदरात आपण काय देतो हे मला फार महत्वाचं वाटतं. अगदी. म्हणजे अनेक नाटकं अशी आहेत की जी मी नाकारलीत बिकॉज मला ती पटली नाहीत. पटली नाहीत म्हणजे मी सांगते, एक नाटक होतं अर्थ नावाचा सिनेमा, आठवतो? त्याच सिमिलर स्टोरीवरचं ते नाटक होतं. एंड फक्त असा होता की हे सगळं झाल्यावर ती बाई नाही, शेवटी माझा हा नवरा आहे म्हणून त्याला परत घेते आणि परत त्याच्याकडे जाते. त्या एंड साठी म्हणून मी ते नाटक नाही घेतलं. म्हणजे मला त्या बायकोचा रोल विचारला होता, शबाना आझमीचा. तर मी म्हटलं हा एंड असेल तर मी नाही करणार. मला सगळ्यांना नाटक आहे शेवटी, असं काय येतात, म्हटलं म्हणूनच मी नाही करणार. कारण या नाटकातून आपण लोकांना काय देतोय की म्हणजे हे करणं बरोबर आहे की नवऱ्याने काही केलं तरी चालतं. नाती गोती ते नाटकच ग्रेट होतं, त्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही. जयवंत दळवींचं लिखाण, मेंटली चॅलेंज्ड मुलगा ज्या आई वडिलांना आहे त्या आई वडिलांचं जीवन काय होतं त्याबद्दल ते नाटक होतं. आणि ते नाटक त्या आईवडिलांचं आयुष्याच्या कसं ते आयुष्य जातं यावर ते नाटक होतं. त्यामुळे ते मी नाटक केलं. म्हणजे मला आता जसं तू म्हणशील की हा रोल टॅकल करायला, माझ्या एका काकाला अशी मुलगी होती साधारण माझ्याच वयाची. सो मी ते बघितलं होतं त्यांचं आयुष्य आणि देन आय थॉट की हे नाटक फार महत्वाचं आहे, हे रंगभूमीवर यायलाच पाहिजे, वेदर ते हिट होईल, कारण इट वॉज सच अ डार्क सब्जेक्ट. राईट राईट. की ते रंगभूमीवर येऊन त्याचं काय होईल, हिट होईल हा प्रश्नच आलायदा. पण हे नाटक महत्वाचं आहे असं मला वाटलं. म्हणजे काही नाटकं आपण मजेसाठी करतो, काही नाटकं त्या विषयासाठी करतो, एखादं नाटक तो रोल आवडला म्हणून करतो. असं एखादं उदाहरण? रोल आवडला म्हणून संकेत मिलनाचा. संकेत मिलनाचा अतिशय चॅलेंजिंग, म्हणजे 2च पात्रांचं नाटक, 3 तास, फक्त 2 पात्र आणि त्यांच्या आयुष्यातली 25 वर्ष. त्यांच्या आयुष्यातली 25 वर्ष एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर. आणि एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर आणि दर 5 वर्षांनी ते, म्हणजे ते दरवर्षी 1 दिवस 24 तास भेटतात. बाकी वर्षभर एकमेकांशी कॉन्टॅक्ट नाही. ती तिच्या घरी तिच्या नवऱ्याबरोबर, तो तिच्या घरी त्याच्या घरी त्याच्या बायको मुलांबरोबर. आणि हळूहळू दरवर्षी त्यांची रिलेशनशिप कशी बदलत जाते. म्हणजे सुरुवातीला फक्त फिजिकल ओढीनी येतात, मग हळूहळू हाऊ दे बिकम फ्रेंड्स, मग कसे एकमेकांचे कंपॅनियन्स होतात. आणि मला सगळ्यात आवडलेलं कारण त्याचा शेवट. शेवट असा होतो, दोघांचेही लाईफ पार्टनर्स जातात. नाव दे आर बोथ अलोन. तर तो जो पुरुष आहे तो तिला सांगतो की आता तू पण एकटी आहेस, मी माझी बायको गेली, तर आता आपण लग्न करूया.
इतकी वर्ष 25 वर्ष आपण असेच राहिलो. आता काय हरकत आहे, मुलं आपापली सेटल झाली आहेत. तर ऍट वन पॉइंट प्रेक्षकांना असं वाटतं की आता ही हो म्हणेल, म्हणेल. आणि ती बाई म्हणते नाही, मी लग्न नाही करणार. तर तो म्हणतो का? तर ती म्हणते कारण माझा नवरा देवदत्तच असेल, तू मित्र आहेस आणि तू आयुष्यभर माझा मित्रच राहशील. मी तुला दरवर्षी एक दिवस भेटत राहील, पण नथिंग मोर, कारण नवरा माझा तोच असेल. हा थॉट मला इतका भावला की इन स्पाइट ऑफ दॅट, इन स्पाइट ऑफ एव्हरीथिंग, ही बाई त्या एका क्षणात इतकी मोठी झाली माझ्या मनात. आय डोंट नो प्रेक्षकांचं काय असेल, की मला असं वाटलं हे मला नाटक करायलाच पाहिजे. हाऊ ब्युटिफुल. आणि दुसरा भाग, समोर विक्रम गोखले सारखा नट होता. सो त्याच्या समोर उभं राहायचं आणि त्याच्या समोर फक्त दोघच जण. कमाल. तो एक खूप मोठा चॅलेंज, म्हणून हा रोल आवडला म्हणून मी तो घेतलेला, हे नाटक. म्हणजे नाटकाचा रोल मी वाचते, तो समजून घेते. मला जर सिरियल आली ना तर मी विचारतही नाही रोल काय. कारण नॉट बिकॉज मला असं वाटतं की ते कमर्शियल आहे किंवा ते कमी आहे, पण टीव्ही शोचं असं आहे की मी जर काम नीट केलं, नंबर 1, मी जर प्रेक्षकांना आवडले तर माझा रोल पुढे कंटिन्यू होणार आहे. बरं. पण मी कितीही जीव तोडून काम केलं, पण जर ऑडियन्सला, जे TRP नावाचं एक प्रकरण आहे, त्यालाच जर मी नाही आवडले, तर मी कितीही जीव तोडून केलं तरी तो एका महिन्यात कट होणार आहे. सो आय एम व्हेरी पर्टिक्युलर, मी नाटक कुठचं करते, नाटकाची भूमिका कुठची करते. सिरियल ओव्हरऑल काय आहे, कारण आपल्या हातात अनेक गोष्टी त्यातल्या नसतात. आता संहिता निवडल्यापासून ते पहिल्या प्रयोगापर्यंत ती भूमिका साकार करण्याचे तुमचे काय ढोबळमानाने टप्पे असतात, आणि अर्थातच आपण त्यातल्या डिटेल्स मध्ये जाऊ, पण एक प्रोसेस वाईज की हे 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 असं काय सांगू शकतो? संहिता मी निवडली, आता हे नाटक मी करणार असं ठरलं. त्यानंतर पहिला दिवस रिहर्सलचा येईपर्यंत मी साधारण ते नाटक निदान 100 वेळेला मोठ्यानी वाचून काढते. काय म्हणताय? सिरियसली, निदान 100 वेळेला. म्हणजे मी जेव्हा रिहर्सल हॉलमध्ये जाते तेव्हा ते नाटक मला अख्खं माहित असतं. मग जर मला त्यात काही प्रॉब्लेम्स वाटत असतील, ते मला सतत वाटतात आणि ते मी लिहून ठेवलेले असतात. सो आय स्पीक टू द डिरेक्टर. मग हे नाटक जेव्हा इतक्या वेळेला मी वाचून काढते, तेव्हा ते जे मी कॅरेक्टर करणार असते, ती भाषा माझी आत्मसात होते, ती भाषा आपलीशी होते. आय एम सॉरी बट आय हेट व्हेन पीपल से की मी वाचते किंवा मी वाचतो आणि मी माझ्या पद्धतीनं ते बोलतो. माझ्या पद्धतीने बोलतो म्हणजे स्वाती चिटणीसच बोलते. मी जर मीरांनी असेन किंवा मी जर शैला काटदरे असेन किंवा मी जर कार्टीमधली मुलगी असेन, तर मी तिची भाषा बोलेन, मी माझ्या पद्धतीने ते बोलणार नाही. त्यामुळे जे लेखकांनी लिहिलंय 99% मी स्टेजवर तेच बोलते. अगदीच जर मला एखादं वाक्य काही वेडं-वाकडं वाटलं तर आय डू इट विथ परमिशन, की हे बरोबर वाटत नाही, हे मी असं करू का, किंवा हे पुढे हे मागे करू का, हे जे काही आहे. आणि मी स्टेजवर आयत्या वेळेला कधीही काहीही करत नाही. कारण ॲज पु ल देशपांडे म्हणतात, स्टेजवर आयत्या वेळेला होते ती फक्त फजिती, बाकी काहीही नाही. सो मला जर काहीतरी आज वेगळं करून बघायचं असेल प्रयोगामध्ये, तर ॲटलिस्ट आय विल टेल माय को ॲक्टर की आज ना मी जरा असं करून बघणार आहे, लक्ष द्या जरा. म्हणजे
आय डोंट गिव्ह एनी सरप्राइजेस. मी लास्ट मिनिट वाक्य काही घेणार नाही. मी असं काही करत नाही. आणि मी जरा ओव्हर हे आहे त्याच्या बाबतीत. मे बी दुबे, विजयाबाई यांच्या तालमीत शिकल्यामुळे असेल किंवा काही, पण या बाबतीत मी जरा फारच स्ट्रिक्ट आहे. आणि मग रिहर्सल मध्ये जाऊन तरीही म्हणजे दिग्दर्शकाने एकदा उभं राहायला, प्रत्येक दिग्दर्शकाची एक वेगळी पद्धत असते. सो फर्स्ट यू हॅव टू स्टडी द दिग्दर्शक. ओके. आणि स्वतःला त्याच्या पद्धतीत बसवायला लागतं. एक काही दिग्दर्शक असतात की जे म्हणतात पहिल्या दिवशीपासून उभे राहा आणि ब्लॉकिंग सुरू करू. काही दिग्दर्शक असतात ते म्हणतात तुमच्या तोंडात वाक्य सगळी येईपर्यंत मी उभंच करणार नाही. मग ॲट सच टाइम्स आय नो की मी जितक्या लवकर पाठांतर करेन तितक्या लवकर मी उभी राहीन. काही दिग्दर्शक म्हणतात की आपण हळूहळू ब्लॉकिंग करू, मग हवं तर तुम्ही बदला. मग तेव्हा कळतं की इथे मला स्वतःवरच अवलंबून राहायला पाहिजे. आय हॅव टू फाइंड माय ओन वे. तर असेही दिग्दर्शक असतात. मग त्यामुळे पहिलं दिग्दर्शकाला स्टडी करायचं की याला आपल्याकडून काय हवंय, कसं हवंय, आणि त्याप्रमाणे ती वाट शोधत जायची कॅरेक्टरची, नाटकाची. इंटरेस्टिंग. प्रत्येक नाटकाला कितीही वेळ दिला असला तरी पहिल्या प्रयोगाच्या आधी असं वाटतं 8 दिवस मिळाली असते तर बरं झालं असतं. आता पुढच्या नाटकाला मी हेच करणार आहे की प्रोड्युसरला डेट घेऊच देणार नाही. आपण तयार झाल्याशिवाय डेटच द्यायची नाही. पण दर नाटकाला तुम्हाला कितीही दिवस मिळाले किंवा नाही मिळाले, म्हणजे अशी नाटकं आहेत जी आम्ही 15 दिवसात बसवलेलं आहे. कार्टी काळजात घुसली हे 15 दिवसात बसवलेलं नाटक आहे. नातीगोतीला खूप वेळ मिळाला होता आम्हाला. 1.5-2 महिने मिळाले होते. पण तरी पहिल्या प्रयोगाचं जे टेन्शन असतं, म्हणजे मला पहिल्या प्रयोगाच्या आदल्या दिवशी वाटतं मी हे का करतेय, वाय एम आय अंडरगोईंग ऑल दिस टेन्शन, फॉर व्हॉट रिझन. म्हणजे मला त्या थिएटरला जाताना असं वाटतं बरं होईल इथे मी मेलेत तर आत्ताच, मला उगाच जाऊन आज मात्र प्रेक्षकांना कळणार की मी किती माठ अभिनेत्री आहे. पहिल्या प्रयोगाला जाताना आय एम अ बंडल ऑफ नर्व्स. माझं लग्न नव्हतं झालं तेव्हा आई माझ्या भावांना सांगायची शेवटचे 8 दिवस आता तिच्याशी कोणी काही बोलू नका, नाटकाचा प्रयोग जवळ आलाय तिचा, ती आता नुसती सगळ्यांवर ओरडणार. बापरे. अँड मला खूप टेन्शन येतं. पण मला असं वाटतं ते टेन्शन येणं फॉर मी इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आय नो ऑफ वंदना, आय हॅट्स ऑफ टू हर. ती संध्या छायासारखा प्रयोग करत होती आणि पहिल्या प्रयोगाच्या आधी मी जाऊन तिला विचारलं, वंदू खूप टेन्शन आलं असेल. टेन्शन कसले काय त्यात, वेडी आहेस का तू, टेन्शन घ्यायचं नसतं ग, आपण आपलं काम करायचं. सो दॅट इज वन वे ऑफ लुकिंग एट इट. आणि ती अप्रतिम करते. आय एम अ बंडल ऑफ नर्व्स. मी सगळ्यांना, मला कोणी आत्ता भेटायला आत यायचं नाहीये, मला सगळ्यांना सांगा, माझ्या घरच्यांना सांगा तिकीट बाहेर घ्या, तिकडेच सगळ्यांना बेस्ट ऑफ लक द्या, मला येऊ नका कोणी भेटायला. एकदा का तो पहिला प्रयोग पार पडला की मी माणसात येते. तालमीच्या आधी, म्हणजे तालमी सुरू व्हायच्या आधी तुम्ही काय करता हा प्रश्न होता माझा वेगळा, पण त्याची उत्तर तुम्ही दिलंय. त्याशिवाय तुम्हाला काय सांगायचंय? बाई आम्हाला नेहमी सांगायच्या की जेव्हा कॅरेक्टर एंटर होतं ना, पहिली एंट्री जेव्हा स्टेजवर घेतं तेव्हा प्रेक्षकांना कळलं पाहिजे की ही बाई कोण आहे, कुठून आली आहे, ही काय करत असेल. तुम्ही सांगायची वाट बघितल्यानंतर प्रेक्षकांना कळण्यात अर्थ नाही. सो मी आजही म्हणजे सिरियलचं असेल, फिल्मचं असेल, नाटकाचं असेल, एखादं कॅरेक्टर करत असेल तर मी त्या कॅरेक्टरची बायोग्राफी लिहून काढते. वाव. तुमची माझी हे माझं की ही बाई काय असेल, ही बाई सकाळी उठल्यावर काय करत असेल. रिअली? हाऊ नाईस. ही पेपर उघडला तर पहिलं काय वाचेल, ही म्युझिक काय ऐकेल, हिच्या फ्री टाइम मध्ये ही काय करत असेल. हे जे सगळे
जे नाटकाशी काहीही संबंधित नसतात, ह्या सर्व गोष्टी मी लिहून काढते. व्हेरी इंटरेस्टिंग. अँड समहाव त्यांनी मला कॅरेक्टर उभं करायला मदत होते. अनेक वेळेला आय हॅव नोटिस्ड की त्या कॅरेक्टरचे कपडे घालून गेले ना की मला मदत होते. राईट. मला खूप मदत होते. मला काहीतरी एक वेगळं होतं. आणि म्हणजे आता मी अनेक वेळेला तालमींना जर मला साडी असेल तर मी तेव्हापासून मी रोज साडी नेसून जायचे. म्हणजे साधं साधं असतं की पदराचं काय करायचं, पदर कसा ठेवायचा, तो कुठच्या वेळेला असा घ्यायचा, कुठच्या वेळेला खाली ठेवायचा, जे काही छोटं छोटं त्याची मदत होते. आम्ही जेव्हा संकेत मिलनाचा करायचो तेव्हा आम्ही तालमीत एक प्रेग्नन्सीचा सीन होता. तेव्हा माझा मुलगा संकेतला लहान होता खूप, 3-4 वर्षाचा होता. संकेत 1988-1989च्या सुमारास झालेलं असावं, मला आत्ता आठवत नाही, पण त्या सुमारास. तर माझ्या मुलाची एक छोटी उशी होती झोपायची. तर मी त्या उशीला 4 नाड्या लावल्या आणि एक दिवस रिहर्सलला घेऊन गेले की आजपासून मी ही उशी लावून रिहर्सल करणार. म्हणजे मला कळेल की 9 महिन्याची प्रेग्नंट असते ती बाई. उठताना बसताना एक छोट्या छोट्या गोष्टी असतात, लाईक यू से न्यूअन्सेस असतात. ते प्रत्येक प्रेक्षकाला दिसतील असं नाही, पण ज्याला दिसलं त्याला त्यातली गंमत कळेल. त्यामुळे मी ती उशी लावून रिहर्सल करायचे. गंमत अशी झाली की मी पहिल्या दिवशी उशी लावली आणि विक्रम गोखले तो इतका हसायला लागला की त्याच्यामध्ये मी खूप फनी दिसत होते, विच वॉज एक्सपेक्टेड. की असा फ्रॉक घालून असं एवढं मोठं पोट घेऊन अशी अशी ती चालत असं करून बसायची. त्या दिवशी आमचे दिग्दर्शक आणि लेखक सुरेश खरे ते इतके चिडले की अरे तुमचं काय चाललंय, तुम्ही हसताय काय. तो म्हणाला अरे ती किती बघ ना विनोदी दिसते, अरे पण ती नाटकात कशीच दिसणार आहे. त्या दिवशी त्यांनी रागावून रिहर्सल कॅन्सल केली. ते म्हणाले तुम्ही दोघं घरी जा, मला रिहर्सल नाही करायची. हा असाच हसत राहिला तर काय आजचा दिवस गेलाच, असं म्हणून त्यांनी विक्रमला घरी पाठवलं होतं. सो मोस्ट ऑफ द टाइम्स इट हेल्प्स, कारण मी जर आयत्या वेळेला अशी उशी लावून गेले असते ते हसायला लागले आणि तो हसले असतं तर काय झालं असतं. राईट राईट राईट. अजून त्या बायोग्राफीमध्ये काय काय पॉइंट्स असतात आउट ऑफ क्युरिओसिटी? ती संगीत काय ऐकेल, ती चहा पिल का कॉफी, कॉफीमध्ये साखर असेल का नाही. म्हणजे मी एक सिरियल करत होते दामिनी नावाची, आपली जुनी दामिनी, उत्तर दामिनी. ओके, म्हणजे दूरदर्शन. मी सुबोध च्या आईचं काम करत होते आणि मी पेपरची एडिटर होते, कुठच्या तरी न्यूजपेपरची. तर तेव्हाच्या काळात आपल्या साड्या आपणच न्यायच्या, सगळं आपणच, त्यामुळे एक मोठी बॅग घेऊन जायचे. सो मी ते एडिटरचं मी ठरवलेलं एक रूप होतं, त्याप्रमाणे मी साड्या, त्याचं ऍक्सेसरीज वगैरे घेऊन जायचे. आणि जेव्हा जेव्हा वेळ असायचा, माझं सीन असायचा की मी काहीतरी वाचते आणि कोणतरी येऊन बोलते, तर आय यूज टू कॅरी वेगवेगळे न्यूजपेपर्स विथ मी टू द शूट. की ही बाई काय करेल, ती एडिटर आहे ना, मग ती लोकांचे एडिटोरियल्स वाचेल. ती पहिलं पेपरमध्ये काय वाचेल तर आज ह्यांनी काय लिहिलंय. सो मी काय करायचे, मी एडिटोरियल वाचताना, आता हे कोणाला कळलं नाही कळलं मला माहित नाही, पण फॉर मी हे माझं त्या कॅरेक्टरचं केलेलं एक छोटंसं वर्किंग होतं. वाव, हाऊ इंटरेस्टिंग. एखादा रोल, एखादी भूमिका जेव्हा आपल्या कम्फर्ट झोनच्या बाहेर असते किंवा आपण आजूबाजूला पाहिलेल्या व्यक्तिरेखा ज्या असतात जनरल आपल्या आसपास वावरणाऱ्या, त्याच्याही भावविश्वाच्याही पलीकडची असते, तेव्हा त्याला अप्रोच करायची तुमची पद्धत काय, किंवा कुठलाही रोल फॉर दॅट मॅटर? असे खूप रोल्स आहेत. बेसिकली माझ्या कम्फर्ट झोनशी संलग्न असलेलं कॅरेक्टर करण्यात मला मजाच येते. म्हणजे ॲज अन ॲक्टर आय थिंक हे माझं भाग्य आहे की मला या एका जन्मात इतके अनेक जन्म जगायला मिळत आहेत. इतकी अनेक स्त्रिया मी जगतेय. हे दिस इज द बेस्ट पार्ट ऑफ बिंग अन ॲक्टर.
की मी आज स्वाती नाहीये, मी कोणतरी वेगळी असते. ते 3 तास मी एका वेगळ्या स्त्रीचं आयुष्य प्रेक्षकांसमोर उलगडत नेते. अभिनीत करणं म्हणजे काय, त्या कॅरेक्टरच्या जितक्या जवळ नेता येईल तितक्या जवळ नेणं. अगदी. तर ते मी करते. तर मला आय ट्राय माय बेस्ट की नाटकामध्ये एखादं कॅरेक्टर जे फारच माझ्यासारखं असेल तर ते करण्यात काही मजा नाही, जी मी नाहीये. म्हणजे जेव्हा मी नातीगोती करत होते तेव्हा मी त्या चाळीतल्या बाईचा रोल करत होते. मी राहत होते तेव्हा कुलाब्याला. मी एका नेव्हल ऑफिसरची बायको. म्हणजे ते आयुष्य आणि इथलं हे कम्प्लिटली वेगळं. म्हणजे जाता जाता तुला एक बाय द वे उगाचच गंमत सांगते. मी खूप ब्रेक्समध्ये माझं करिअर केलं. तर पहिल्यांदा मी 5 वर्षाचा ब्रेक घेऊन आले. मी अंदमानला होते, कोचिनला होतो. सो इट वॉज मी मिसेस चिटणीस हे आयुष्य जगत होते, नेव्हल ऑफिसरची बायको. जेव्हा मी परत आले आणि नाटक करायला सुरुवात केली, परत येऊन पहिल्यांदा रिहर्सलला गेले अग्निपंखच्या. डॉक्टर लागू, सुहास जोशी, कुमार सोनी डिरेक्टर. 5 वर्षांनी परत येत होते. मी आले हॉलमध्ये, सगळेजण बसलेत. एक अशी मोठी चवड खुर्च्यांची रचून ठेवली होती. मी बराच वेळ उभी राहिले आणि मग माझ्या लक्षात आलं की मी आता मराठी नाटकांमध्ये परत आली आहे. इथे मला कोणी खुर्ची आणून देणार नाहीये. नेव्हल आयुष्यामध्ये मला कधी स्वतःचं दारही स्वतः उघडायला लागलं नव्हतं. रिअली? आम्ही जेव्हा एखाद्या नेव्हल पार्टीला किंवा एखाद्या फंक्शनला जायचो तेव्हा मी उभी राहायचे, तर माझा नवरा मला सांगायचा, स्वाती तू बस ना, तू बस ना. तर मी सुरुवातीला नको ना, मला असं छान वाटतंय. मला जोपर्यंत तू बसत नाहीस ना तोपर्यंत कुठलाही पुरुष बसू शकत नाही ग. वी ऑल्सो वॉन्ट टू सिट. सो ह्या आयुष्याची सवय असलेली, अरे म्हटलं आपण परत नाटकात आलोय, थांबा आता आपलं स्वतःचं काम स्वतः करा. सो दॅट वॉज द लाईफ. मी रिहर्सल नंतर द्यायचे आणि इथे नातीगोती. सो माझ्यापेक्षा वेगळं आयुष्य हे जगण्यात मला आनंद आहे, हे जगण्यात मला काहीतरी हाय आहे. तर मी जेव्हा विजया मेहतांचं शाकुंतल केलं, शाकुंतलमध्ये मला शकुंतलेची भूमिका दिली होती. अभिज्ञान शाकुंतलम, कालिदासाच्या शाकुंतलवर आधारित. का मी सांगते, कारण आता कुणाला ते ठाऊक असणंही शक्य नाही. शाकुंतल झालं होतं 1979-80 त्या काळात, जेव्हा आम्ही खरंच 15 आणि 16 वर्षाच्या होतो. तर शकुंतला मी, आणि तेव्हा दिवसभर बाईंची रिहर्सल, संध्याकाळी दुबेकडे जायचं. तर सुरुवातीला मी प्रियमदा होते आणि मग दुबे म्हणायचं, क्या कर रही हो तुम उधर जाके, अभी इधर करो उधर मत जाओ. एक दिवस बाईंचा सकाळ सकाळ फोन की अगं तिची करते शकुंतला, तिला नाही जमत आहे. तर म्हटलं बरं, तर मग आज जरा तू शकुंतला वाचून ये. तर म्हटलं बरं, आज मी तिची हे करायचं, स्टँड इन करायचं. तर नाही ग बाई बावळट, आजपासून तू शकुंतला. मी म्हणजे जवळजवळ हवेत की मी शकुंतला. रिहर्सलला गेले, रिहर्सल सुरू झाली आणि सगळ्यांच्या कॉमेंट सुरू झाल्या. म्हणजे नाटकवाले मला जे भेटतील ते एकच सांगायचे, अगं बाईंनी तुला शकुंतला घेतली, बाई बऱ्या आहेत ना, त्यांना माहितीये ना शकुंतला सुंदर होती, अगं ती किती सुंदर होती, वर्णन आहेत तिची, तुला कशी घेतली, पडणार, तुमचं नाटक संपलं, मेलं. सर रोज रोज सगळीकडनं ऐकत होते मी. आणि जेमतेम 16 वर्षाची. सो एक दिवस रिहर्सल सुरू व्हायच्या आधी मी हॉलमध्ये गेले आणि मी बाईंना सांगितलं, म्हटलं बाई मी नाही करत नाटक, तुम्ही दुसरी कोणीतरी घ्या. तर विजयाबाई असं म्हणाल्या, विजयाबाई म्हणजे विजया मेहता. तर त्या म्हणाल्या, काय झालंय, काही कॉलेजमध्ये प्रॉब्लेम आहे का, तसं असेल तर मी येऊन प्रिन्सिपलला भेटते. म्हटलं नाही नाही, कॉलेजमध्ये प्रॉब्लेम नाही, घरी काही प्रॉब्लेम नाही. त्या म्हणाल्या, मग प्रॉब्लेम काय आहे.
मी म्हटलं मला सगळे असं म्हणतायत की तू शकुंतला आहेस, त्याच्यामुळे नाटकाची वाट लागेल. शकुंतला सुंदर होती, मी सुंदर नाहीये, तर तुम्ही दुसऱ्या कोणाला तरी घ्या, तुम्ही मला दुसरा कुठचा तरी रोल द्या. आणि बाई म्हणाल्या बस इथे बस. मला म्हणाल्या मी वेडी नाहीये, मी वेडी नाहीये तुला शकुंतला म्हणून रोल द्यायला. तू एक लक्षात घे. त्या म्हणाल्या माणसाचं सौंदर्य इथे नसतं, सौंदर्य इथे असतं. जेव्हा तुम्ही इथून चांगले असाल ना, तेव्हा तुम्ही आपोआप इथे सुंदर दिसाल. जेव्हा तुम्ही तुमचं काम उत्तम कराल तेव्हा तुम्ही आपोआप चांगले दिसता. मला म्हणाल्या काय सांग, अमिताभ बच्चन काय सुंदर आहे दिसायला? शबाना आझमी सुंदर आहे दिसायला? पण काम बघ काय करतायत ते. तू काम चांगलं कर. कोणीही तुला असं म्हणालं ना की तू शकुंतला नाहीस तर मी आहे जबाबदार. आणि तो धडा मी आजपर्यंत माझ्या बरोबर कॅरी करते. क्या बात, क्या बात. म्हणजे आज बाईंना आठवेल की नाही मला माहिती नाही की त्यांनी इतक्या मुलांना तयार केलं, डिरेक्शन केलं, पण माझ्यासाठी त्यांनी माझं आयुष्य बदलून टाकलं. अजून काही अशा एखादी भूमिका सांगू शकाल की त्यासाठी एक वेगळा अभ्यास करावा लागला किंवा? प्रत्येक भूमिकेसाठीच काहीतरी अभ्यास हा करावाच लागतो. म्हणजे आपला किंवा कधी दिग्दर्शकाबरोबर. नकळतचं काही? नकळत सारे घडले मीरांनी. नकळत मधली मीरांनी ही काउन्सिलर आहे आणि ती त्या मुलाला आपल्या काउन्सिलिंगनी त्या मुलाचं आणि त्याच्या मामाचं असं दोघांचंही भावविश्व आणि दोघांचं आयुष्य बदलते. आणि हे करत असताना ती स्वतःही बदलते. इट मेक्स अ डिफरन्स टू हर लाईफ ऑल्सो. तो रोल करताना म्हणजे मला आजवर इतका डिफिकल्ट रोल दुसरा कुठलाही वाटला नव्हता. कारण तसं बघायला गेलं तो वरवरनं फार सोपा रोल आहे. पण ॲज अ काउन्सिलर तुम्हाला सतत शांतच दिसलं पाहिजे. पेशंट जर समोर असेल, म्हणजे समजा जितू किंवा विक्रम, तर त्यांच्यासमोर मी राहुल म्हणजे किंवा त्याचा मामा, त्याच्यासमोर आय मस्ट हॅव अ व्हेरी पीसफुल डिमिनर. पण ह्यांची उत्तरं ऐकून मला आतमध्ये कधीतरी राग पण येत होता, मीरांनी म्हणून, किंवा हे नाही बरोबर नाहीये. तर हे मला हे वाटतं हे प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे की राग येतो आहे पण मी तो दाखवत नाहीये. डिफिकल्ट. त्यामुळे मी हे खूप लहान लहान गोष्टीत केलं होतं. पेन, मी एक पॅड, जनरली काउन्सिलर्स पॅड आणि पेपर घेऊन बसत नाहीत, बट ती एक मी स्वतःसाठी घेतलेली एक लिबर्टी होती. सो दॅट मी कधीतरी ते पेन नुसतं एवढंच केलं, नजर वर केली. मी चष्मा लावला होता, त्याच्यात तो चष्मा काढायचा, ठेवायचा, घालायचा, हे सगळं माझं ठरलेलं होतं. कधी काय करते, कधी काय करते. आणि सतत आवाजाची एकच पट्टी पाहिजे की ती ऐकणाऱ्याला सॉफ्ट वाटायला पाहिजे. यासाठी मला खूप मदत कोणाची मी घेतली असेल त्याच्याही नकळत आनंद नाडकर्णीची. आय थॉट सो. आनंद हा माझा खूप चांगला मित्र, खूप जुना मित्र. आनंदकडे मी स्वतःसाठी काउन्सिलिंगला गेले होते. सो तेव्हाचा आनंद आणि एरवी म्हणजे काउन्सिलिंग संपल्यावर आम्ही बाहेर येऊन गप्पा मारायचा तो आनंद, हे दोन कम्प्लिटली वेगळे असायचे. म्हणजे ही यूज टू बी सो पीसफुल आणि असं इतकं स्पिरिच्युअल काहीतरी असतं त्याच्यात. सो कुठेतरी ते मी आणण्याचा प्रयत्न केला. म्हणजे इवन नकळत सारे घडले मधल्या कॉस्ट्युम्स बद्दल, इफ यू रिमेंबर, मी खूप वेस्टर्न कॉस्ट्युम्स घातले होते त्याच्यात. आणि आमचं कॉस्ट्युम्स करायला राजन भिसे होता. तर मला म्हणाला आपण काय करूया, तुला ना अशा प्लेन साड्या काठापदराच्या देऊया. म्हटलं एक मिनिट, मी वेगळा विचार केलाय. म्हटलं मला असं वाटतं की ही त्या राहुलचं काउन्सिलिंग करायला येते. घरात आली ती राहुलचं काउन्सिलिंग करायला,
मग ती घरात आल्यावर तिच्या असं लक्षात आलं की नुसता राहुल नाही, पेशंट तर खरा मामा आहे, ह्यालाही काम करायला पाहिजे. सो फॉर राहुल वेन शी कम्स होम शी वुड वेअर क्लोथ्स जे राहुलला रिलेट होते. मी त्याला ऑफिसमध्ये बोलवत नाहीये, आय एम कमिंग टू हिज हाऊस, की त्याच्याही नकळत त्याचं काउन्सिलिंग करायचंय. सो दॅट इज हाऊ आय थॉट ऑफ दोज कॉस्ट्युम्स. सो आय थिंक ह्या सगळ्या गोष्टी ओव्हरऑल वर्क होतात. म्हणजे प्रत्येक नकळतचे आम्ही जवळजवळ 650 प्रयोग केले, 650, आणि जगभरात प्रयोग केले. त्यातली एक गंमत सांगते. दुसऱ्या अंकात जेव्हा विक्रम स्वतःची गोष्ट सांगत असतो, त्या प्रेक्षक खूप रडतात. तर आम्ही अबुधाबीला का दुबईला प्रयोग करत होतो आणि समोर पिटात एक चायनीज माणूस साऊंड ऑपरेटला बसला होता. आणि ते विक्रमची स्टोरी सांगितल्यानंतर मी माझी आयुष्याची गोष्ट सांगते आणि वी ऑल सॉ दॅट तो घळा रडत होता. तर प्रयोग संपल्यावर आम्ही त्याला विचारलं, तुला यातलं काय कळलं? तू फक्त साऊंड ऑपरेट करायला आलायस, तुला भाषा तर कळली नाही ना? तो म्हणाला, नो, आय डिडंट अंडरस्टँड द लँग्वेज बट आय कुड अंडरस्टँड युअर इमोशन्स. आय अंडरस्टूड युअर इमोशन्स, तो म्हणाला. म्हणजे ह्या ज्या कॉम्प्लिमेंट्स आहेत ना, ह्या माझ्यासाठी फार मोठ्या, कुठच्याही बक्षिसापेक्षा ही फार मोठी कॉम्प्लिमेंट आहे. इमोशन्स आर बियॉन्ड वर्ड्स, बियॉन्ड वर्ड्स, युनिव्हर्सल. नकळत सारे घडलेचा प्रयोग संपवून मी उतरत असायचे तेव्हा कित्येक बायका येऊन मला सांगायच्या की जरा आमच्या घरी चला ना, आत्ता आमच्या मुलाशी बोला ना, त्यालाही नाटकात जायचंय. तर मी सांगायचे, मी काउन्सिलर नाहीये, मला त्यातलं काही कळत नाही. म्हणजे काही नाही, हे बोलताना तेच येऊन बोला त्याच्याशी.